नमस्कार. रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथं पाहणार आहोत ज्वारीच्या पिठाची चकली. करायला अतिशय सोपी आहे आणि चवीला सुद्धा तितकीच भन्नाट होते. मुलं घरी असल्यामुळे मधल्या वेळेत खाण्यासाठी त्यांना काही ना काही हवंच असतं. तर अशा प्रकारे पौष्टिक आणि झटपट होणारं काहीतरी केलं तर मधल्या वेळेत किंवा इकडून तिकडून खेळून आले मुलं किंवा घरात सुद्धा उठता बसता खाऊ शकतात. तर ही चकली करायला सुद्धा तितकी सोपी आहे आणि खायला सुद्धा तितकीच खमंग अशी होते. बिलकुल तेलकट झालेली नाही आणि अगदी कुरकुरीत अशी होते, आतून एकदम पोकळ. तर इथं आपण हे असं ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर तुम्हाला कितपत बनवायचं त्याच्यानुसार घ्यायचं आहे. तर मी 2 वाटी ज्वारीचं पीठ चाळून घेतले आणि शक्यतो न चाळता बिलकुल वापरायचं नाही. अर्धी वाटी आपण इथं बेसन पीठ घ्यायचं आहे आणि हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. याच्यामध्ये कमी जास्त बिलकुल करायचं नाही. आता बेसन पीठ टाकल्यानंतर अर्धी वाटी आपल्याला तांदळाचं पीठ याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. फक्त ज्वारीच्या पिठाची जर चकली बनवली तर ठिसूळ होते आणि ती दळताना सुद्धा तुटण्याची शक्यता असते. त्यात पुरेसा चिकटपणा नसल्यामुळे ना ती कडक न होता मऊ पडू शकते. त्यामुळे तांदळाचं पीठ त्यात थोडं घातलं ना तर मग ती चकली व्यवस्थित होते. आता इथं अदन ठेवून घेऊया. एक जाडबुडाचं भांडं ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे त्यामध्ये 1.5 वाटी पाणी आणि 2 चमचे तीळ टाकून घ्यायचा आहे. पाव चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. चुटकीभर हळदी पावडर टाकायची रंग छान येण्यासाठी. अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा 2 वेळा आपल्याला इथं मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा बरोबर म्हणजे सपाट घ्यायचा आहे. त्यापेक्षा जास्त वापरायचं नाही. आता इथं आपल्याला 3 चमचे तेल इथं टाकून घ्यायचं आहे. तर हे प्रमाण अतिशय परफेक्ट असं होतं. तेलाचा वापर बिलकुल जास्तीचा करायचा नाही. आता हे झाकून घ्यायचे आणि एक उकळी छान खळखळून येऊ द्यायची आहे. त्याच्यानंतरच आपल्याला याच्यात पीठ मिक्स करायचं. तर थोडंसं चुटकी 2 चुटकी हिंग टाकून घेतले म्हणजे चकली चवीला खमंग लागावी यासाठी. आता एक हाताने अशा प्रकारे पीठ टाकून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या हाताने लाटणाचं फिरवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपण ना हे पीठ हटतोय ना तोपर्यंत गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि मोठ्या शेगडीवरच हे भांडं ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे छोट्या ह्याच्यावर ना जाळ तेवढा पोहोचत नाही आणि व्यवस्थित वाफ बसत नाही. आता ही हाय फ्लेमवरच आपल्याला पूर्ण पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं सुद्धा कोरडं पीठ राहिलं नाही पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इथे ज्वारीच्या पिठाची जरी चकली करत असू ना तर उकड न घेता जर आपण पीठ मळून घेतलं तर ती चकली ना व्यवस्थित होत नाही किंवा त्यामध्ये चिकटपणा येत नाही. चिकटपणा येण्यासाठी आपण इथं बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि उकड घेऊन केल्यामुळे ना जसं की आपण भाजणीची चकली करतो तशा प्रकारे हे पीठ तयार होतं. हे पूर्ण पीठ आपण छान मिक्स करून घेतले. त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो करून घ्यायची आहे आणि त्यानंतर याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि याला फक्त 1 ते 2 मिनटासाठीच झाकून ठेवायचं आहे. त्यापेक्षा जास्त बिलकुल झाकून ठेवायचं नाही. तर बरोबर 2 मिनिट झालेले आहेत आणि 2 मिनिटाच्या नंतर आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. आता हे पीठ जे आहे याच्यातलं काढून घ्यायचं आहे लगेच ताटामध्ये आणि आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता पीठ एकदम परफेक्ट असं झालं आहे. थोडंफार जरी कोरडं वाटलं ना तर आपण मळून घेऊ तेव्हा ते व्यवस्थित होतं. आपलं पीठ मळेपर्यंत ना तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण चकली तळणार आहेत ना तेव्हा आपल्याला मीडियम गॅस करून घ्यायचा आहे. मोठ्या शेगडीवरच ही चकली आपल्याला तळायची आहे. शेवग्याच्या पाटीची खरखरीत बाजू बाहेरच्या बाजूनं करायची आणि प्लेन बाजू आतल्या बाजूने. याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. हे सर्व अगोदरच तयारी करून घ्यायची म्हणजे पीठ मळलं ना आपल्याला लगेचच चकलीचं पीठ ह्या शेवग्यामध्ये टाकता येतं. आता हे पॅक करून घेऊया आणि ही शेवगा जी आहे ती बाजूला करून घ्यायचं आहे. हे पीठ ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला गरम गरम आहे तोपर्यंत हे छान मळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये ना ह्या भांड्याला सुद्धा बऱ्यापैकी पीठ लागलेलं आहे बघू शकता. तर ही भांडं जी आहे ना याच्यामध्ये थोडंसं तुम्ही पाणीसुद्धा टाकून घेऊ शकता किंवा ही सगळं एकनेक असं काढून घ्यायचं आहे. हे सर्व पीठ ताटात काढून घेतल्यानंतर एखादं सपाट बुडाचं काहीतरी भांडं घ्यायचं आणि त्यांनी हे पीठ अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. म्हणजे जे कोरडं पीठ होतं ना तेही याच्यामध्ये मिक्स होतं आणि त्यामुळे चकली आपली पीठ जे आहे ते चिकटपणा ह्या पिठाला येतो. एकनेक पीठ व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर त्यानंतर आपल्याला थोडंसं पाण्याचा शिपका मारून हे पीठ छान मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. हे भांड्याचं पीठ काढून घ्यायचं आहे. कोमट पीठ झालं मळण्यासारखं की आपल्याला याच्यात थोडंसं पाण्याचा शिपका टाकून हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. आता इथे 1 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून परत हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. खूप पण घट्ट असं ठेवायचं नाही.
जितकं व्यवस्थित पीठ मळून घ्याल. आता इथं आपण तांदळाचं आणि बेसन पीठ टाकल्यामुळे इथं वाटणार नाही की तुम्ही ही ज्वारीच्या पिठाची चकली केली. इतकी सुरेख आणि सुंदर होते, दिसायलासुद्धा आणि चवीलासुद्धा तितकीच भन्नाट लागते. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊया. ज्वारीच्या पिठाला खस नसतो आणि ती तेलात विरघळूसुद्धा शकते, तेलसुद्धा खराब होतं आणि चव जी आहे ती आपण जी भाकरी करतो ना तशी लागते. मग ती एवढं अट्टहास करायची सुद्धा गरज पडत नाही. हे पीठ अशा प्रकारे छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अगदी खूप पण सैलसर नाही, पण हातावरती असं चोळून बघितल्यानंतर ह्याला थोडंसं सुद्धा क्रॅक जात नाही किंवा असं कोरडं वाटत नाही. मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही शेवग्यामध्ये पीठ टाकणार आहे तेव्हा प्रत्येक वेळी ते उंडा मळून घेऊनच शेवग्यामध्ये टाकायचा, म्हणजे एकसारखी चकली होते, तुटतसुद्धा नाही. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही की आपण ही ज्वारीच्या पिठाची चकली केली. इतकी सुंदर आणि सुरेख होते, चवीलासुद्धा खूप भन्नाट होते. आणि विशेष म्हणजे ना भाजणी करायची. आता बऱ्याच वेळा काय होतं, प्रत्येक वेळी भाजणी वगैरे करणे आपण जसं दिपावळीला वगैरे करतो तसं आधीमध्ये करायला नको वाटतं आपल्याला. बाकीचे बरेचसे कामं असतात किंवा एवढं कुठं करणार. पण मधल्या वेळेत काहीतरी खायला असं बनवून ठेवलं ना, तर मोठे असो लहान असो थोडासा टाईमपास सुद्धा होतो. आणि चहासोबत खायला काहीतरी म्हणजे असं घरी बनवलं तर बाहेरून बिस्किट किंवा असं वेगळं काही आणायची गरज पडत नाही. आता पीठ शेवग्यामध्ये टाकल्यानंतर पॅक करून घेतलं आहे. तर इथं मी पोळीपाटवर ही चकल्या तयार करून घेते. आणि विशेष म्हणजे ना, जसं की बटर पेपर किंवा कशावर तरी चकल्या टाकायच्या असं बिलकुल गरज पडत नाही. आता ही चकलीचं जी पहिलं टोक आहे ती पॅक करून घ्यायचं आणि त्यानंतर ना बाकीचा येळा अशा व्यवस्थित करून तयार करून घ्यायचा. खूप पण मोठी करायची नाही, छोटे छोटे चकल्या करायच्या, म्हणजे 1-2 जरी दिल्या तरी लहान मोठे व्यवस्थित खातात. तर आता बघा ही चकली आपण पीठ व्यवस्थित मळून घेतले किंवा सर्व साहित्य व्यवस्थित टाकल्यामुळे ना बिलकुल तुटत नाही किंवा वाटणार नाही की आपण ही ज्वारीच्या पिठाची चकली केलेली आहे. इतके सुरेख आणि सुंदर होते. तर छोट्या छोट्या चकल्या आपण ह्या सर्व तयार करून घेऊया. तर इथं आपण जेवढ्या पोळपाटवर बसतात तेवढ्या चकल्या तयार करून घेतल्यात. एक बॅच तुम्ही जेवढ्या कढईत बसतात तेवढ्या तयार करून पुन्हा वरच्या तळेपर्यंत खाली जरी टाकून घेतल्या तरी चालतं. ते बघा एकदम छान आणि सुरेख ह्या चकल्या दिसतात. एकसुद्धा चकली तुटली जात नाही किंवा असं तेला सोडलं तरी त्या चकल्या विरघळत नाहीत, इतक्या परफेक्ट होतात. त्या सर्व चकल्या आपण तयार करून घेतलेल्या आहेत. ही चकली उचलताना सुद्धा ना अगदी सहज उचलल्या जाते, बिलकुल असं तुटल्या वगैरे जात नाही. आणि दिसायला सुद्धा बघा काटे एकदम छान असे दिसतात. आणि काटेरी चकली आपण जसं भाजणीची करतो ना तशा प्रकारे दिसते सुद्धा आणि चवीलासुद्धा तितकीच भन्नाट लागते. आता तेल आपण मीडियम गॅसवर न गरम करताना लो फ्लेमवर गरम करून घेतले पीठ वगैरे मळेपर्यंत किंवा चकली तयार करेपर्यंत. आता काय करायचं, थोडासा तुकडा टाकून पाहायचा. व्यवस्थित जर तुकडा बुडबुडे निघत असतील ना तर गॅसचे फ्लेम ना आपल्याला इथं मीडियम करून घ्यायची आहे. आणि मोठ्या शेगडीवर मी इथं चकली म्हणजे तळायला घेतले. छोट्या बर्नरवर म्हटलं ना तर जाळ व्यवस्थित पोहोचत नाही. आता चकली सोडल्याबरोबर बघा एकदम छान अशी भुईचक्करसारखी वरती येते, तळाला वगैरे बिलकुल जात नाही. म्हणजे आपलं पीठ किंवा सगळं साहित्य परफेक्ट झालेलं आहे. गॅसची फ्लेम जर तुम्ही लो केली ना तर ही चकली तेलात विरघळू शकते. का तर आपण इथे ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे मीडियम गॅसच करून घ्यायचा आहे, त्यापेक्षा सुद्धा जास्त करायचं नाही. नाही तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण हाय फ्लेम केली तेलात विरघळते म्हणून तर वरच्या बाजूनं पटकन तळल्या जाते, मध्ये व्यवस्थित अशी तळत नाही. तर बघा हाय फ्लेम आणि मीडियम फ्लेम हे दाखवलेलं आहे. जेव्हा आपण तळू ना तेव्हा थोडीशी चकली कडक झाल्याशिवाय त्याला पलटून घ्यायची नाही. जर का तुम्ही टाकल्याबरोबर लगेच पलटायला जाल ते चकलीचा आकारसुद्धा व्यवस्थित राहणार नाही आणि चकली तेलात विरघळल्या जाईल पलटेपर्यंत. थोडीशी कडक झाल्याशिवाय त्याला पलटून घ्यायची नाही. आणि मीडियम गॅसचे आहे ती परत ती कमी जास्त करायची नाही, फक्त काढताना आपल्याला 1-2 सेकंदसाठी मोठा गॅस करून घ्यायचा आहे. ते परत मी एकदा दाखवते. हे बघा मीडियम गॅस वरच आपण चकली तळून घेतोय. आणि ज्वारीच्या पिठामध्ये ना खस नसल्यामुळे ज्वारीच्या पिठाची चकली लो फ्लेम असेल तर ही तेलात विरघळल्या जाते किंवा पीठ जरी व्यवस्थित मळलं नाही तरी पण. आता बघा चकली जशी जशी तळेल ना तसे याचे बबल्स किंवा बुडबुडे हळूहळू कमी होतात. आणि ही चकली जी आहे जसं जसं तळेल तसं तेल त्या चकलीवर येतं. आता तुम्ही म्हणाल की तेलाच्या खाली जर चकली गेली, तुम्ही तळाला जाईपर्यंत जर थांबलात तर चकली खूपच कडक होईल. त्यामुळे ना थोडेसे बुडबुडे कमी झाले किंवा मग तेल बऱ्यापैकी चकलीवर जर आलं ना तर तेव्हा गॅसची फ्लेम जी आहे ती हाय म्हणजे मोठी करून घ्यायची. परत त्याला 1-2 वेळा पलटी करायचं. म्हणजे काय होतं असं केल्याने चकलीतील एक्स्ट्राचं तेल जे आहे ते पटकन निघल्या जातं आणि त्यामुळे चकली आपली तेलकट वगैरे होत नाही. तरी पण बऱ्याच वेळा काय होतं, आपण कुठंतरी चूक करतो, थोडीशी होते आणि नंतर तेलकट जर चकली झाली तर ते बरोबर खायला लागत नाही. त्यामुळे तुम्ही
जरी का तसं झालं तरी बटर पेपरवर 2-3 वेळा चेंज करून बटर पेपर ते एक्स्ट्राचं ऑइल तुम्ही काढू शकता. त्यामुळे चवीला चकली छान लागते. आता हे बघा चकल्या किती सुरेख झालेल्या आहेत, बिलकुल तेलात विरघळलेली नाही किंवा ती असं सुटलेली नाही. इतके सुरेख आणि सुंदर दिसतात आणि वाटणार नाही की आपण इथं ज्वारीच्या पिठाची ही चकली तयार केलेली आहे. जेव्हा तुम्ही बनवाल ना तेव्हा कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नकात की तुम्ही ही चकली बनवली आणि तुमचीसुद्धा चकली तितकीच परफेक्ट झालेली आहे. आणि आपली रेसिपी तुम्ही कुठल्या शहरातून किंवा गावातून पाहता हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. तर आता इथं बघा बुडबुडी जी आहे ती बऱ्यापैकी कमी झालेली आहेत, अगदी हलकेसे निघतात आणि तेल बऱ्यापैकी चकलीवर आले. अशा प्रकारेच व्हायला पाहिजे, म्हणजे तळाला जायची वाट बिलकुल बघायची नाही. आता परत ह्याला पलटून घेऊया आणि गॅसची फ्लेम जी आहे ते ह्या स्टेजला जरी तुम्ही मोठी केली आणि 1-2 वेळा जरी पलटून घेतली, म्हणजे 1-2 सेकंदमध्ये आपण 1-2 वेळा पलटू शकतो ही चकली, तेव्हा एक्स्ट्राचं ऑइल पटकन निघलं जातं. तर आता इथं बघा पूर्ण बुडबुडे नाहीसे झालेले आहेत आणि गॅस जे आहे ते आता मी परत एकदा कढई उचलून दाखवते तुम्हाला. गॅसची फ्लेम हाय केलेली आहे किंवा गॅस मोठा केलेला आहे. परत त्याला 1-2 वेळा पलटून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल परत हे दाखवतात का, तर ना म्हणजे शिकणाऱ्या मुली असतील किंवा आपल्या मैत्रिणी असतील, ह्या गोष्टी जर बारीक सारीक सांगितल्या तरच रेसिपी कळते. नाही तर बऱ्याचशा कमेंटी येतात की तुम्ही जास्तच सांगतात किंवा जास्तच बडबड करतात. आता हे रेसिपी चॅनल असल्यामुळे ना जेवढं व्यवस्थित सांगू ना आपण, आता हां की सर्वच मैत्रिणींना करता येत असेल, पण नवीन शिकणाऱ्या मुली वगैरे असतील ना, त्यांना बारीक सारीक गोष्टी जर नाही कळल्या तर मग ती रेसिपी चुकू शकते. तर आता बघा तेलातून काढल्याबरोबर थोडंसं झारणं जे आहे ते बाजूला असं क्रॉस पकडायचं आणि त्यानंतर ना त्यातलं एक्स्ट्राचं ऑइल निघून जातं लगेचच कोरडी दिसते ही चकली. बघा दिसायला किती सुरेख आणि सुंदर दिसते. वाटते का आपण ही ज्वारीच्या पिठाची चकली केली. आणि जे आपण चाळणी घेतो ना, म्हणजे पुरणाची असो किंवा दुसरी भाजी धुवायची, त्यामध्ये ह्या सर्व चकल्या ना एखादं भांडं खाली ठेवून उभ्या करून ठेवायचे. म्हणजे ज्वारीची चकली असल्यामुळे ना एखाद्या वेळेस थोडंफार जरी तेल राहिलं ना तर ते निथळून खाली येतं यासाठी. तर एक बॅच आपली ही तळून झालेली आहे. परत गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि परत दुसरा घाणा टाकून घ्यायचा आहे. तर मी एक दुसरासुद्धा घाणा तुम्हाला टाकून दाखवते. का तर बऱ्याच वेळा काय होतं, पहिल्यांदा जरी सांगितलं तरी लक्षात येत नाही की खरंच असं झालं असेल का किंवा एवढी छान चकली झाली असेल का. ते दुसरा घाणासुद्धा बघा टाकल्याबरोबर चकली भुईचक्करसारखी वरती येते आणि परत ती थोडीशी कडक झाल्याशिवाय आपल्याला ती बिलकुल पलटायची नाही. तर अशाच प्रकारे आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर मीडियम गॅसवरच आपल्याला ही चकली छान अशी तळून घ्यायचे. थोडीशी कडक झाली की परत ह्याला पलटायची. तर एकसुद्धा चकली म्हणजे पूर्ण चकल्या करेपर्यंत एकसुद्धा चकली तेला सुटत नाही किंवा खराब होत नाही, हे मात्र नक्की. तर अशाच प्रकारे आपण सर्व चकल्या तयार करून घेऊया. तर बघू शकता पूर्ण चकल्या आपल्या तयार करून झालेल्या आहेत. किती सुरेख दिसतात. एकूण एक चकली तितकीच मस्त झालेली आहे आणि विशेष म्हणजे मलासुद्धा विश्वास बसला नाही की ही चकली इतकी सुरेख होऊ शकते किंवा प्रमाण इतकं परफेक्ट होऊ शकतं म्हणून. तर ही चकलीची रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. बऱ्याच वेळा काय होतं की मधल्या वेळेत खाण्यासाठी असं काहीतरी बनवून ठेवलं ना तर मुलांना किंवा मोठ्यांना बिस्किट किंवा चहासोबत काहीतरी द्यायची गरज बिलकुल पडत नाही. ही चकली अजिबात तेलकट झालेली नाही, त्यामुळे बारीक सारीक गोष्टी जी सांगितल्या त्या लक्ष देऊन व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर ही चकली बघा किती सुरेख दिसते. काटेसुद्धा तितकेच मस्त आलेले आहेत. तर एक चकली तुम्हाला तोडून दाखवते. तर बघू शकता अगदी कुरकुरीत असा आवाज आला आणि आतून एकदम पोकळ अशी चकली झालेली आहे. आजची ही चकलीची झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. बाय बाय अँड टेक केअर.